अंदर से बोल रहे थे हमको बचाओ। कारण पूरी गाड़ी को पूरे बाहर से सब आग लगी थी। हम कुछ नहीं कर सके। हमारा गांव नज़दीक है। हमारे बहुत लड़के इधर आ गए। उसको जो कोई लड़कियां था, कोई बेटी थी छोटी छोटी, उसके ऊपर कपड़ा डाल दिया। किसी को बचाने की कोशिश की, पर लेकिन वो बहुत जिस्नापगत था, इसलिए वो नहीं बच गई। हमारे गांव के लोगों ने बहुत मदद की। 1:20 में यहाँ समृद्धि से आवाज आया गांव अंदर। तो हम ऊपर जाके देखे घर पर, तो देखा तो इधर आग लगी थी। तो हम इधर आके देखे तो बहुत गाड़ी को आग लग रही थी। तो हमने बहुत हेल्प करने की मदद की। हमारे और 2 सहकारी थे, पर हम कुछ कर नहीं सके। वो अंदर से बोल रहे थे हमको बचाओ। कारण पूरी गाड़ी को पूरे बाहर से सब आग लगी थी। हम कुछ नहीं कर सके। खरं तर अशा प्रकारच्या गोष्टी घडू नयेत, म्हणून पुनरावृत्ती अशा प्रकारची होऊ नये याकरता राज्य सरकारने तातडीनं तज्ज्ञांचा सल्ला घेऊन हे काय केल्यानंतर हे थांबेल, काय हे घडतंय। बरं, आता तो कॉन्क्रीटचा रस्ता आहे, रात्री 1-1:30 वाजता काही रस्ता तापण्याचा प्रश्न येत नाही। भर दुपारची वेळ आणि उन्हाळा असता रस्ता तापला म्हणून टायर फुटला इथपर्यंत आपण समजू शकतो। मग तसल्या रस्त्यावर रात्री पण गाडी फास्ट घेतली तर टायर त्या ठिकाणी तापतायत का, त्याच्यातनं दुर्घटना घडतायत का, हेही तपासून घेण्याची गरज आहे। इकडनं लावायच्या गाडीवर लावा, इकडं या, इकडं माझ्यासोबत हो हो या। अपघात होणार नाहीत या संदर्भातले मला असं वाटतं की एक स्मार्ट सिस्टीम देखील आपण त्या ठिकाणी बसवतो आहोत, पण त्याला कदाचित काही वेळ लागेल, कारण त्याचं आता प्रोसेस चालू आहे। मात्र तोपर्यंत जे काही चालक आहेत त्यांना ॲडवायझरीज कशा देता येतील, किंवा ते ज्यावेळेस टोल नाक्यावर येतात त्यावेळी त्या ठिकाणी किमान त्यांचं प्रबोधन कसं करता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल।